असलेले चंदन संग्रहालय कोणत्या राज्यात उभारण्यात आलेलं आहे? तर बघा, भारतातलं पहिलं चंदन संग्रहालय कर्नाटक राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे. कोणत्या? कर्नाटक राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघूयात आपण, एकदम सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न बघा, बिहार विधानसभेची सदस्य संख्या किती? चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. बिहार विधानसभेची सदस्य संख्या किती? चला सर्वांनी बरोबर चॉईस केला असेल. ऑप्शन क्रमांक बी 243 आहे. किती? 243 बिहार विधानसभेची सदस्य संख्या. आणि बघा, बिहारचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले? म्हणजे तेच आहेत, परंतु त्यांना पुन्हा एकदा डबल बनलेले आहेत, नितीश कुमार. कोण बनले? नितीश कुमार. पुढचा प्रश्न आहे, अ प्रॉमिस लँड पुस्तकाचे लेखक कोण आहेत? काय प्रश्न आहे? अ प्रॉमिस लँड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बराक ओबामा हे या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत? बराक ओबामा. 4 नंबरचा प्रश्न आहे बघा, जर्मनी या देशाचा शांती पुरस्कार 2020 हा कोणाला देण्यात आलेला आहे? काय प्रश्न आहे आपला? जर्मनी या देशाचा शांती पुरस्कार 2020 हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर आपल्याला माहीत पाहिजे कोणाला देण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए अमर्त सैन्यांना जर्मनी या देशाचा शांती पुरस्कार 2020 हा देण्यात आलेला आहे. 5वा प्रश्न बघू शकता, 1960 साली जगातील साम्यवादीच्या परिषदेत मॅडम कामा यांनी कोणता तिरंगा ध्वज फडकावला होता? चला पटकन आन्सर द्यायचं, इतिहासाचा प्रश्न आहे. तर राईट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक आहे तारे आणि कमळ असलेला 1960 साली काय केला होता? जी काही साम्यवादी परिषद होती त्यामध्ये तारे आणि कमळ असलेला काय केला होता? तिरंगा फडकवला होता. लक्षात ठेवा, तिरंगा फडकवला होता. 6 नंबरचा प्रश्न काय बघा, गोफ हे नृत्य महाराष्ट्राच्या कोणत्या प्रदेशामधलं आहे? कोणतं नृत्य? गोफ हे नृत्य महाराष्ट्राच्या कोणत्या प्रदेशामधलं आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर बघा, जे काही नृत्य असतील त्यावरती हमखास आपल्याला एक प्रश्न पाहायला मिळतो. यावर सुद्धा आपण अन अकॅडमीवरती फ्रीमध्ये क्लास घेणार आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लगेच फॉलो करा. तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला. राईट आन्सर बघा, गोफ हे बघा महाराष्ट्राच्या कोकण या प्रदेशामधलं नृत्य आहे. 7वा प्रश्न पटकन आन्सर द्यायचा आपल्याला, माणिकडोह धरण कोणत्या नदीवर आहे? जे काही माणिकडोह धरण आहे हे कोणत्या नदीवर स्थित आहे? तर जे काही माणिकडोह धरण आहे हे कुकडी नदीवरती स्थित आहे. कोणत्या? कुकडी नदी. लक्षात ठेवा, कुकडी नदी आलं लक्षात. पुढचा प्रश्न बघूयात आपण, ठाणे शहर हे कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? कोणतं शहर? ठाणे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर आपल्याला माहिती आहे कोकणामध्ये कोणती नदी वाहते? उल्हास नदी कोकणामध्ये वाहते आणि ठाणे शहर हे उल्हास नदीवरच बसलेलं आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे बघा, जे काही महाराष्ट्राचा भूगोल आहे यावर सुद्धा आपण प्रश्न उत्तर मागणार आहेत. रोहाची खाडी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोणती खाडी? रोहाची खाडी महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये? पटकन आन्सर द्यायचे, आपल्याला 3 सेकंद मिळतील. सर्वांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक सी रायगड जिल्ह्यामध्ये ही खाडी. कोणत्या? रायगड. पुढचा प्रश्न बघा, सिनेबार हे कशाचं रूप आहे? काय प्रश्न आहे बघा? सिनेबार हे कशाचं रूप आहे? व्हेरी व्हेरी आयएमपी प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. सिनेबार हे कशाचं रूप आहे? सर्वांनी बरोबर चॉईस केलं आहे. ऑप्शन क्रमांक सी सिनेबार बघा हे पाऱ्याचं रूप आहे. कशाचं? पाराचं रूप आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण, 11 नंबरचा प्रश्न बघा, चिकोडाचा डोंगर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये? काय प्रश्न आहे बघा? जी काय चिकोडाची डोंगरमाला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर. चिकोडीची डोंगरमाला ही महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. काळ्या मातीमध्ये खालीलपैकी कोणत्या खनिजाची कमतरता असते? जी काय काळी माती असते ती काळ्या मातीमध्ये कोणत्या खनिजाची कमतरता आपल्याला आढळते? तर नायट्रोजनची कमतरता बघा काळ्या मातीमध्ये असते. 13 नंबरचा प्रश्न काय बघा, शेरशहाच्या सत्तेदरम्यान महसूल खाते डॅश आणि हिंदी भाषेमध्ये ठेवले जात होते, म्हणजे कोणत्या दोन भाषेमध्ये ठेवले होते? राईट आन्सर बघा, हिंदी आणि पारशी भाषेमध्ये काय केलं होतं? शेरशहाच्या सत्तेदरम्यान कोणतं खातं? महसूल खातं ठेवण्यात आलं होतं. 14 नंबरचा प्रश्न काय बघा, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना काय म्हणतात? काय प्रश्न आहे? चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना काय म्हणतात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चंद्राच्या पृष्ठभागावरील खोल खड्ड्यांना आपण काय म्हणतो? कुंड असं म्हणतो. मानवामध्ये पुनरुत्पादनाचं कार्य कशाद्वारे होतं? मानवामध्ये पुनरुत्पादनाचं कार्य कशाद्वारे होतं? तर आपल्याला माहिती आहे कशामुळे होतं? संप्रेरकाद्वारे मानवामध्ये काय होतं? पुनरुत्पादनाचं कार्य होतं. 16 नंबरचा प्रश्न काय बघा, प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? तर राईट आन्सर बघा याचं ऑप्शन क्रमांक बी 10 ते 12 किलो. किती? 10 ते 12 किलो हवासुद्धा आपण काय करतो? आत्मबाहेर करत असतो. पुढचा प्रश्न बघा, 1 ग्रॅम प्रथिनापासून किती ऊर्जा मिळते? 1 ग्रॅम प्रथिनापासून किती ऊर्जा मिळते?
तर 6 किलो कॅलरी किती, 6 किलो कॅलरी इतकी आपल्याला ऊर्जा मिळते, 6 किलो कॅलरी. पुढचा प्रश्न बघा, घटनेमधील कोणतं कलम राष्ट्रपतीचा अध्यादेश तयार करण्याचा अधिकार नमूद करतो, तर कोणता अनुच्छेद किंवा कोणता कलम आहे. राईट आन्सर बघा, ऑप्शन क्रमांक बी 123. कोणतं आहे ते, 123. पुढचा प्रश्न काय बघा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे, तर ताराबाई शिंदे यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. कोणी, ताराबाई शिंदे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामसेवकाकडे 2 पेक्षा अधिक गावचा कारभार असूनही अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती, तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी बाबूराव काळे समिती. कोणती, बाबूराव काळे समिती. पुढचा प्रश्न बघा, पाने गुंडाळणारी आळी हा रोग कोणत्या पिकावर पडतो, पाने गुंडाळणारी आळी हा रोग कोणत्या पिकावर पडतो, तर पाने गुंडाळणारी आळी हा रोग कोणत्या पिकावर पडतो. ऑप्शन क्रमांक ए भुईमुग या पिकावर पडतो. कोणत्या, भुईमुग. तर मित्रांनो, आपल्याला जर हा क्लास मोफत बघायचा असेल तर आपल्या मोबाईलमध्ये जर अन अकॅडमी ॲप्लिकेशन असेल तर चांगलीच गोष्ट आहे. लगेचच्या लगेच तुम्ही काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करून क्लासला जॉईन करू शकता आणि आपल्या प्रोफाईलला फॉलो करू शकता. जर आपल्याकडं नसेल ॲप्लिकेशन तर आपल्याला काय करायचं आहे, मोबाईलमध्ये जायचं आहे आपल्या ज्या ठिकाणामधून आपण बघा फेसबुक व्हॉट्सअप डाऊनलोड करतो, प्ले स्टोरमध्ये जायचं आणि आपल्याला बघा टी शर्ट आहे, त्या टी शर्टावरती जी काही स्पेलिंग आहे अन अकॅडमी ते सर्च करून लगेचच्या लगेच काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. मोबाईल नंबर वगैरे सगळं व्यवस्थित भरल्यानंतर खाली पुन्हा एकदा व्हिडिओ बघायला यायचा आपला आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला पूर्णपणे क्लास जॉईन करायचा आहे. जर आपल्याला मोफत क्लास बघण्यासाठी कोड मागितला तर SMB10 हा आपला कोड आहे, SMB10.